जावळी तालुक्यातील सर्वात मोठा व एकमेव प्रतापगड सहकारी साखर कारखान्याची सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 13 मार्च रोजी होणार, तर निवडणुकीचा निकाल 14 मार्चला लागणार। सदर निवडणुकीमध्ये 21 संचालकांच्या जागेसाठी 83 उमेदवार निवडणूक रिंगणात। महाड पोलादपूर माणगाव मधून जवळपास 450 भागधारक मतदार। या मतदारांना मागील 19 वर्षात कोणत्याही प्रकारे लाभांश किंवा सभेचे आमंत्रण नसल्याने प्रचंड नाराजी। प्रतापगड साखर कारखाना सर्वांना दिलासा देणारा व प्रताप करणारा ठरावा या सदिच्छा। ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज। जावळी तालुक्यातील प्रतापगड सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आम्ही पोलादपूरमधील जवळपास 50 भागधारक, महाड माणगावमध्ये जवळपास 400 असे जवळपास 450 भागधारक कोकणपट्टीमधील ह्या 3 तालुक्यातील असताना जवळ 2003 मध्ये हा सदर कारखाना चालू झाला आणि त्यानंतर या ठिकाणच्या संचालक मंडळाने किंवा जे पदसिद्ध जी मंडळी होती त्यांनी कुठेही ह्या लोकांना विश्वासात घेतली नाही। ह्या एवढ्या वर्षामध्ये जवळपास 19 वर्षामध्ये कोणताही लाभांश किंवा कुठल्याही सभेचं आमंत्रण या येथील मंडळींना देण्यात आलं नाही। ह्या वर्षी पंचवार्षिक निवडणूक लागल्यामुळे मतदानासाठी संपर्क आता आम्हा सर्वांना केला जात आहे, परंतु 19 वर्षामध्ये विश्वासात न घेतल्यामुळे आम्ही सर्वजण प्रचंड नाराज आहोत आणि त्या दृष्टिकोनातून न्याय कोणत्या पॅनलकडनं भेटेल आणि एवढ्या वर्षाचा दुर्लक्षितपणाबद्दल कोण ह्यामध्ये सुधारणा करेल त्या पॅनलच्या बाबतीत नक्की विचार करू।